नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार न्यूजमध्ये. माझं नाव आहे विशाल विदाटे आणि आज आपण रिव्ह्यू करणार रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 जी की ऑरेंज अँबर कलरमध्ये नवीन हा जो कलर आहे हा लॉन्च झालेला आहे. आणि खूप खूप धन्यवाद किंग्स रॉयल रायडर नारंगाव यांचं, त्यांनी आपल्याला ही गाडी जी आहे ती रिव्ह्यूसाठी दिली. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर आहे. बेस्ट डीलसाठी तुम्हाला रॉयल एनफिल्डची कुठली जरी गाडी घ्यायची असेल तर त्या ठिकाणी नक्की कॉल करू शकता. आणि तुम्ही रॉयल एनफिल्ड क्लासिक जर पाहिली तर तुम्ही भरपूर कमेंट करत होते की या गाडीचा रिव्ह्यू नक्की करा. सो फायनली ही गाडी जी आहे ती नवीन कलरमध्ये आपल्याला उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ लाईक नक्की करा. जर फर्स्ट टाईम मराठी कार न्यूज पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो चला फर्स्ट आपण फ्रंटने सुरुवात करूया. फ्रंटने इथे जर पाहिलं तर इथे दोन हे जे रॉयल एनफिल्डचे एक खासियत आहे, हे दोन बल्ब जे आहेत ते पार्किंग बल्ब इथे देण्यात आलेले आहेत. पुढे हेडलॅम्प जर पाहिलं तुम्ही, हा पूर्ण हॅलोजन सेटअप आहे. आणि हाय बीम जे लो बीम आहे ते याच्यामध्ये देण्यात आले. खाली जर पाहिलं तर इंडिकेटर तुम्ही पाहू शकता, ते सुद्धा हॅलोजनमध्ये आहेत. पुढे टेलिस्कोपिक जे सस्पेन्शन आहे ते यूज झालेलं आहे. आणि म्हणजे सस्पेन्शन जर पाहिलं ते देखील चांगलं आहे, म्हणजे खराब रोडवरती सुद्धा तुम्ही गाडी जी आहे ते इझिली चालवू शकता. पुढे 19 इंचचे अलॉय व्हील देण्यात आलेले आहेत. आणि 280 mmचा जो डिस्क ब्रेक आहे तो यूज झालेला आहे. आणि टायर जर पाहिले तर ते ट्यूबलेस टायर आहेत, MRF चे आहेत. आणि याची साईज पाहिली तर 90-90-19 जे टायर आहेत ते यूज झालेले आहे. आणि याच्यामध्ये ड्युअल चॅनल ABS सुद्धा यूज झालेलं आहे. त्यामुळे ड्युअल चॅनल ABS असल्यामुळं जो ब्रेकिंग परफॉर्मन्स आहे तो देखील गाडीचा खूप चांगला आहे. या गाडीची मी तुम्हाला किंमत पहिली सांगून देतो. एक शोरूम मार्च 2021 मधील या गाडीची 1,90,000 रुपये एक शोरूम किंमत आहे. ऑन रोडवरती तुम्ही जर घ्यायला गेले तर टॅक्सेस इन्शुरन्स वगैरे असतो तो तुम्हाला एक्स्ट्रा पे करावा लागतो. इथे जर पाहिलं तर इंजिन हे 346 cc इंजिन देण्यात आलेलं आहे, जे की 19.1 BHP आणि 28 Nm टॉर्क हे जनरेट करतं. आणि परफॉर्मन्स देखील त्या बाबतीत रॉयल एनफिल्डचा खूप चांगला आहे. इथे गिअर जर पाहिले तर 5 गिअर जे आहे ते फॉरवर्ड 5 गिअर तुम्हाला इथे पाहायला भेटतात. आणि जे मटेरियल यूज झालेलं आहे गाडीमध्ये ते चांगल्या क्वालिटीचं आहे. रॉयल एनफिल्डची बॅजिंग इथे आहे. त्यानंतर इथे जे रबरचं जे फिनिश आहे ब्लॅकमध्ये हे सुद्धा एक चांगलं दिसतं. क्लासिक 350 बॅजिंग आहे तुम्ही इथे पाहू शकता. आणि फ्युल टँक जर पाहिला तर 13.5 लिटरचा फ्युल टँक आहे, पेट्रोलमध्ये आहे. आणि याचं जर ॲव्हरेज पाहिलं गाडीचं तर एक 30-35 किंवा 40 तुम्ही जर व्यवस्थित चालवत असाल तर 30-40 दरम्यान जे आहे ही गाडी तुम्हाला आरामशीर जी आहे ते ॲव्हरेज देते. आणि फ्रंट सीट जर पाहिलं तर इथेसुद्धा स्प्रिंग जे आहेत ते याच्याखाली यूज झालेले आहे, त्यामुळे कम्फर्टच्या दृष्टीने चांगलं आहे. आणि जे मटेरियल यूज झालेलं आहे ना गाडीमध्ये, म्हणजे मेटल मटेरियल आहे ते सुद्धा खूप चांगलं आहे. मागच्या साईडला सुद्धा डिस्क ब्रेक जो आहे तो यूज झालेला आहे, 240 mmचा आहे. आणि ड्युअल चॅनल ABS आहे, त्यामुळे ब्रेकिंग परफॉर्मन्स हा जबरदस्त आहे गाडीला, नो डाऊट. इथे जे सेफ्टी गार्ड आहे ते सुद्धा चांगले आहे. आणि जे मटेरियल यूज झालेलं आहे ना ते वन ऑफ द बेस्ट इन सेगमेंट आहे. बाकी मागच्या साईडला जर आपण आलो तर जे टेल लॅम्प आहेत आणि साईडचे इंडिकेटर, खाली जी नंबर प्लेटची जागा आहे, रिफ्लेक्टरसुद्धा तुम्हाला इथे मागे देण्यात आलेलं आहे. आणि मागच्या साईडचं पॅसेंजर सीट जर पाहिलं तर ते सुद्धा लेदरचे सीट जे आहे ते यूज झालेले आहे. आणि कम्फर्टच्या दृष्टीने सुद्धा चांगलं आहे. गाडीचं एकदा आपण डायमेन्शन आहे ते पाहून घेऊया. गाडीची जर तुम्ही पूर्ण व्हील बेस पाहिला तर 1390 mm आहे. ग्राउंड क्लिअरन्स पाहिला तुम्ही तर तो 135 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो खाली देण्यात आलेला आहे. त्यानंतर लेंथ जर पाहिली, ओव्हरऑल जर लेंथ, तर ती 2160 mm आहे. विड्थ जर पाहिली तर ती 790 mm आहे. पूर्ण हाईट जर पाहिली तर 1090 mm आहे. आणि गाडीचं जर वजन पाहिलं तुम्ही तर ते 195 mm जे आहे ते 195 kg म्हणजे किलो जे वजन आहे, 195 किलो हे गाडीचं वजन आहे. फ्युल टँक आहे 13.5 लिटरची. याला लॉकचं सुद्धा जे फीचर आहे ते सुद्धा देण्यात आलेलं आहे, हे एक चांगलं आहे. बाकी तुम्ही रॉयल एनफिल्डची एक खासियत पाहिली तर हा जो ॲनॉलॉग मीटर आहे हा खूप फेमस राहिलेला आहे. स्पीडोमीटर आहे, त्यानंतर इथे तुम्हाला किती किलोमीटर झाले हे दाखवतं. त्यानंतर फ्युल जर संपत आले असेल तर हे साईन येतं. त्यानंतर ECU मध्ये काही प्रॉब्लेम झाला तर हे साईन येतं. आणि ABS जे साईन आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. बाकी सिम्पल अशी रॉयल एनफिल्डची चावी आहे जे की तुम्ही इथनं गाडी ऑन ऑफ करू शकता. बाकी ह्या साईडला जर आपण आलो तर तुम्ही इथं गाडी जी आहे ते ऑन ऑफचं स्विच इथे देण्यात आलेलं आहे. बाकी खाली एक स्टार्टर देण्यात आलेलं आहे जे की तुम्ही गाडी जी आहे ते स्टार्ट करू शकता. ह्या साईडला जर आपण आलो तर हाय बीम लो बीम जे आहे ते इथे देण्यात आलेले आहेत. बाकी हेडलॅम्प आहे हा चालूच राहतो, कारण की तुम्हाला माहिती असेल BS4 पासून हे लागू झालेलं होतं. हे साईडचे इंडिकेटर आहे, हॉर्नचं बटन आहे. मी तुम्हाला हॉर्न वाजून दाखवतो एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हॉर्नसुद्धा मोठा आहे. आणि जे मटेरियल यूज झालेलं आहे ना ते चांगल्या क्वालिटीचं आहे. बाकी इथे जर पाहिलं तर साईडचे जे मिरर आहेत ते ब्लॅकमध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहेत. काही गाड्यांमध्ये रॉयल एनफिल्डच्या हे स्टीलमध्ये यायचे, पण हे ब्लॅकमध्ये जे आहे ते यूज झालेले आहेत. बाकी इथे जर पाहिलं तर हा पुढचा जो डिस्क ब्रेक आहे त्याचा ऑइल टँक आहे. आणि
सीट जर पाहिले तुम्ही तर सीटमध्ये लेदरचा यूज झालेला आहे आणि इथे खाली फ्रंट सीटला सुद्धा तुम्हाला इथे स्प्रिंग जे आहे ते देण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला लॉंग क्रूजसाठी सुद्धा जायचं असेल, खराब रोडवरती सुद्धा जर ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. साईडने जर आपण आलो तर हे जे सेफ्टी गार्ड आहे ना हे सुद्धा खूप चांगलं आहे, म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीनेसुद्धा लॉंग ड्राईव्हसाठी सुद्धा भरपूर लोक या गाडीचा वापर करतात. इथे कॅथलिक कन्व्हर्टर देण्यात आलेलं आहे आणि हे BS6 इंजिन आहे, त्यामुळे भरपूर जे सेन्सर आहे ते इंजिनमध्ये यूज झालेले आहेत. इथे SU आहे, त्यानंतर एअर फिल्टर जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. बाकी सायलेन्सर जर पाहिला तर तो देखील ब्लॅकमध्ये देण्यात आलेला आहे. मी आता तुम्हाला गाडीची जी फायरिंग आहे ती ऐकवतो. सो गाडी चालू करण्यासाठी हा जो स्विच आहे हा तुमचा खाली असला पाहिजे, त्यानंतर हा स्टार्टर आहे, चावी जी आहे ती ऑन करायची आहे. ओके, त्यानंतर गाडीचा स्टार्टर हा असा गाडीचा आवाज आहे. बाकी भरपूर लोक हा जो सायलेन्सर आहे काढून टाकतात आणि मोठमोठ्या आवाजाचा जो सायलेन्सर आहे हा बसवतात. ॲक्च्युली ते RTOची परमिशन नाही आहे त्यामुळे तो न बसवलेला चांगला, कारण की त्यामुळे भरपूर लोकांना त्रास देखील होतो. मागचे जर आलो व्हील पाहिले तुम्ही तर ते 18 इंचेचे आहेत आणि पुढचे 19 इंचेचे आहेत आणि मागे MRFचे जे ट्यूबलेस टायर आहेत ते यूज झालेले आहेत आणि जो 240 mmचा डिस्क ब्रेक आहे तो सुद्धा यूज झालेला आहे. ड्युअल चॅनल ABSचा सुद्धा यूज झालेला आहे. बाकी इथे तुम्हाला बॅटरी देण्यात आलेली आहे, त्यानंतर फर्स्ट एड जे किट आहे ते याच्यामध्ये आणि स्पॅनर वगैरे असतील ते याच्यामध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहेत आणि जे हँडल वगैरे आहे ते सुद्धा इथे तुम्ही जर पाहिलं तर पकडायचं वगैरे जर असेल मागं कोणी बसलेलं असेल तर ते सुद्धा इथे पकडू शकतात. सायलेन्सर जर पाहिलं तर इथे गार्ड देण्यात आलेले आहे, इथपर्यंत एक गार्ड आहे, त्यानंतर इथपासून इथपर्यंत सुद्धा जे गार्ड आहे ते देण्यात आलेलं आहे. बाकी इथे ना इथे गार्ड ॲक्च्युली पाहिजे होतं. काय होतं, आपला जो पाय असतो तो आपण पाय हा इथे ठेवतो आणि बाय चान्स कधी कधी आपला जास्त पाय खाली गेला आणि जर आपण काही सँडल किंवा चप्पल वगैरे घातले असेल तर इथे लागू देखील शकतं. सो तिथे एक गार्ड जे आहे ते देण्यात आलं होतं. ह्या गाडीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर साईड स्टँड आणि फुल स्टँड असे दोन्ही देण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे एक चांगली गोष्ट आहे. भरपूर जर बाईक कंपनी पाहिले तर तुम्हाला फक्त साईड स्टँडच जे आहे ते ऑफर करत आहे. तर मित्रांनो, मी आता चालवत आहे रॉयल एनफील्ड क्लासिक 350 आणि या गाडीमध्ये इंजिन जर तुम्ही पाहिलं तर 350 cc पेट्रोल इंजिन आहे आणि याचा परफॉर्मन्स हा चांगलाच आहे. म्हणजे स्टार्टिंगपासून तुम्ही फर्स्ट गिअर जरी टाकला तरी जो इनिशियल जो पिकअप आहे तो देखील एकदम परफेक्ट आहे. सेकंड थर्ड फोर्थ गिअरवरती सुद्धा तुम्हाला गाडी जी आहे ते एकदम परफेक्टली परफॉर्मन्स करते. 5 गिअरचा हा जो सेटअप आहे इंजिनसोबत देण्यात आलेला आहे आणि रॉयल एनफील्ड तुम्ही क्लासिक 350 जर पाहिली ना ते एक गाडीवरती बसल्यानंतर एक फीलच वेगळा आहे, एक कॉन्फिडंट येतो आणि भरपूर लोक समाजामध्ये वावरण्यासाठी सुद्धा म्हणजे एक आपलं चांगलं रेप्युटेशन असावं याच्यासाठी सुद्धा ही गाडी घेतात आणि नक्कीच त्या बाबतीत सुद्धा गाडी चांगली आहे. तुम्ही गाडीवरची जर गिअर शिफ्टिंग पाहिली तर ते देखील चांगली आहे, म्हणजे हार्ड गिअर शिफ्टिंग नाही, क्लच देखील लाईट आहे आणि तुम्ही खूप इझिली जी आहे ती ही गाडी चालू शकता. आत्ता मी जर चालतो जवळपास 60 स्पीड जे आहे ते गाडीचं आहे आणि तरी देखील गाडी स्टेबल आहे, जास्त व्हायब्रेशन नाही आहे आणि म्हणजे तुम्ही जर जास्त स्पीड घेतलं गाडीचं तर नक्कीच गाडीचं जे इंजिन आहे व्हायब्रेट जे आहे ते होतं आणि त्या बाबतीतसुद्धा म्हणजे व्हायब्रेशनच्या बाबतीत थोडं काम करायला पाहिजे, कारण की जास्त जर आपण रेस केली तर म्हणजे जवळपास 80-90 स्पीड आपण अचीव केलं तर नक्कीच व्हायब्रेशन हे सीटपर्यंतसुद्धा जाणवतात आणि ते तुम्हाला फील देखील होतात. बाकी गाडीचा जर रोड प्रेझेन्स पाहिला तर तो देखील चांगला आहे, म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला जर टर्न वगैरे घ्यायचे असतील गाडीवरती तर आता जर पाहिलं तर मी इथनं जो यूटर्न आहे तो घेतो आहे आणि यूटर्न घेत असतानासुद्धा जो गाडीचा परफॉर्मन्स आहे म्हणजे जी गाडीची स्टेबिलिटी आहे ना ती देखील चांगली आहे. म्हणजे तुम्ही गाडी तिरकी जरी केली तरी देखील गाडी स्टेबल राहते, एक कॉन्फिडंट येतो की खाली जो आहे तो पाय टेकवायला नाही पाहिजे आणि त्या बाबतीत गाडी जी आहे ती एकदम परफेक्टली जी आहे ती वर्क होते, कुठलाही इशू नाही, तुम्ही इझिली जी आहे ती ही गाडी चालवू शकता. बाकी जर तुम्हाला लाँग क्रूजसाठी जर ही बाईक जर घ्यायची असेल, तुम्ही जास्त ट्रॅव्हलिंग जर करत असाल तरी देखील रॉयल एनफील्ड क्लासिक 350 आहे हे तुमच्यासाठी खूप चांगला एक ऑप्शन आहे. तर मित्रांनो, कसा वाटला रिव्ह्यू मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील या गाडीच्या संदर्भात किंवा कुठल्याही गाडीच्या संदर्भात तर विशालुदाटी ऑफिशियल असा आपला इंस्टाग्राम आयडी आहे, त्या ठिकाणी मी सर्वांशी कनेक्ट असतो, त्या ठिकाणी फॉलो करा आणि तुमचे प्रश्न विचारा. बाकी रॉयल एनफील्ड क्लासिक 350 जर पाहिली तर पहिल्यापासूनच गाडी जी आहे ती खूप चांगली आहे आणि आता हा जो नवीन कलर जो आहे तो इंट्रोड्यूस केलेला आहे हा देखील खूप चांगला दिसतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भरपूर लोक व्हिडिओ पाहत आहे पण लाईक करत नाही, लाईक नक्की करा. तुमचा एक जो लाईक असतो तो खूप मोटिवेट करतो व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा. सो खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर 2-व्हीलर चालवत असाल तर हेल्मेट घाला, 4-व्हीलर चालवत असाल तर सीट बेल्ट वापरा आणि वाहतुकीचे नियम असतील ते देखील नक्की पाळा. जो सोशल डिस्टन्सिंगचे जे नियम आहेत ते देखील पाळा आणि मास्क आहे हा देखील नक्की वापरा. धन्यवाद.